आणि कसं समाचार हो? तुम्ही पर आराम असत वे? तुमगेल गावांतो शाक कशी अस? हंग शाक म्हणल्यारी बशाद आहे ना त्या नमने शाक आणि बाहेर वत्ता गेला री पळचे नका अंग पुरा लसून गेल्यावर दत्ता त्या नमने शाक बा आता शिदल्लरी आणि येऊच महिन्यानी कशी दीस काढची हे ढग्गा वेळारी मनाकच की ತಂಪು दिवची म्हणरी आमगेले सनपणे ಹುಡುಗಾಸು आम्ही सानसताना हे एप्रिल मे म्हणरी फुल्ल पुणसा सीजन सुरवेरी कडगी तकून सूर दत्ता कडगी मळकुಡ್ಲೆ सकळाले कान ನೀಟು ದತ್ತ ವೈ ಅವಂದು ಕಡ್ಗಿ ಖಲ್ವೆ ಕಡ್ಗಿ ರಂದೆ ಕೆಲ್ವೆ ಅಶಿ पंचायतीक सूर दवचे कडगे चक्क चणे घशी आणि कडगे फोडी ताजे चारी धरलेले आणि गुंज धरले कंचे सोणात मी पुरा खावचेची नवे आणि कडगीची की जून दायतल म्हणतना घर म्हणतमो तेदना घर काणू ಕೆಲವನಿ पुरा मिठ्ठा घालचे ते सल्ला उपकरी आहा उडगासकोन घेतलं री आजी काही तोंडा उद्दा येता आता सल्ला उपकरी काही की मंगळू स्टोरा दुखून मिठ्ठा घालायला साल हडतं मी गेलसून काही पुणी उपकारी करता चढू आणि तिथलं लागा ना हा आणि तीन बैसून खाऊचे म्हाका सल्ला उपकार म्हळ्यारी भारी प्रीती मागिरी ते घर असत मो हरवी घर ताजे हे घरें कर कितले रुची दत्ता नवे आता हाडत मी गेलसून म्हाका कसने उणी करना बाती दल्लारी ते मोल्ला हाडचे नवे एक एक पंत लायक असता एक एक पंत कटकटी जावन असता चपच जायना दांत खंय कुडकदत की म्हणू भंय करता म्हाका दल्लारी खाऊचे आशेक खाऊचे बा हां आणि ते हरवी घरेचे सुक्के कितले रुची दत्त नवे आता बरी उडगास कण बसका तितलेंची पोणसू पिच्चा सूर दल्वे फस्ट पुरा पोणस खाऊचे अशी खाऊचे मी म्हाका अज्जी काही पुणसा घर कोणे कांडवरलेलं खाऊचे म्हणनज म्हाका हांवें ते घर सोडून खावका भारी प्रीती तेदना आमगेल घरांतू बाप्पा मंदावो अज्जंदावो कोणे पुणी चिके गट्टी मनशान बैसून अंतू अड्डोळीर बैसून पोण सिंधूचे आणि शाडकोन घालचे आमक दावकदल तशी आम्ही काणगेन खाऊचेसिले ते कसं गम्मत गोतसवे ताजे मध्ये फरडी मारचेसिले हे पुरा कोण खाऊचे भारी गम्मत मागीर बिक्कांडा उडगास केला रे मिगेल तोंडा दुखून जोग जलपात येतकी म्हणू ते बिक्कांड मीठ घान सिज्जोचे कडेरी ते सिज्जलेले वत्ता घान सुकोचे ते संताणे हा छे कसे ननमा एकिकलीची उलयताची मिट्टी मारतासील मो कसे लेका त्यामे पुता म्हाका सनपणेच प्रौढ घासेल गो ते खाण ते हे प्रौढ घास कोण घेतना पापी एक नमने तोंड मिट्टी मारली गो म्हाका कळली गो हा होई नवे नमा पोणसाचे मुद्दो मुलिका हा हावे मामा मन घरा गेलेल तेदना खाल्लेले मामा मामुली को भारी लाईक करता तका काजूबी कोबरी पुरा घालते नवे म्हाका तो भारी इष्ट अम्मा मन तोळनु ते वाटेन दाई घालची बितरी हा खाऊचे एक दिवस खाऊचा वचून हाच पुरा भज्जून घेतली हावे वही गोमणी मुळीकू मागिरी पुणसा मुद्दो पोळ हे पुरा भारी रुची गो आणि पुणसा साठ पण करता ते गोतसवे तुका कसने पुणसा साठवे तश्मा कसने नमा हा ताका मी पुरा पुणसा साठ म्हणजे केलव जन पुणसाटन अशी एक एक नावान तापयता ती आणि आंबेच करतात गो ते कसं म्हळे रे पुणसू मस्त पिकत नवे अशी खाऊच्या आणि जायना पळे तेदना त्याला ऐकून वाटूचे आणि पूड पुरा आतावरी टारसेनी नासिल पळे तश दावनू असले हप्पोळोडी पुरा सुकोचक मंटव करतसिलिंती ते मंटवेरी एक मांद्री घालचे मांद्री हज्जी कतिरी दवर घेतसिलिंती ते मांद्री घालनु हे पुणस वट्टिलेलं असतं पळे तड्वेर घालनु फुल्ल हरडून सोडचे ते वत्तक फुल्ल सुकून चढवणे एक वार भरी वत्ता घालतसिलिंत की कसंकी ते एक नमने हंतलावरी दत्तसिल गो मागिरी हंतुल कवळता पळे तशीची कवळनु होडेक भरणे घालदवरचसिले आणि हे पाऊस येताना त्याचे केके कुडक काढून दिवचसिले मी गेले अम्माननी त्या टोकातल्या कुडकानी घालून खाताना कसं रुची गोतस गो आता मला मेळता लायक असल्या रे दल्ले केलो पण तर खाऊच्या दायना गो एक पण तुगेला अम्मान हाडलेल मू
हा तू सानसील की म्हणून आमशी मला आमशे खडे तुगेल अम्मन रंदे एक चिंचांबे बदलाक ते आंबेच साठ घाल न्हू आणि तू इंतू खाली केल गो हे पुणसाचे मुद्दो पातोळी प्रकाश करचे अनमा ते पणसू लायकोन वाटूच गो मागीर तांदूळ धुवून सुकोन दळून रवकोन ताक घालचे आणि सोई गोड पूर्ती घाल न्हू एक 10 मिनिट दवर न्हू कडेरी केली पन्ना वयर पतलोचे मध्ये तू सोयीनी गोड्डाचे चूर्ण शिकोर न्हू घाल न्हू ते मडचून शिजोचे आणि तांदला रव ना तेलरी अर्जंटक तांदूळ एक चूर तिंबो न्हू करकरी वाटून घाली येत पोरू तुगेल अम्मान हे पणस वाटून ताका इडले रव बरसून केलेल गो त्यावे एक नंबर लायक दिले तिक पाप केली पान मेळ्ळी मागीर ती इडले तोंडेन तू सिजयले त्यावे एक नंबरने रुची दिलेले अनमा हे पूरे रंदप तू कशी शिकली ते हांव बाप्पा मन मम्मा मन आणि मुगेल अम्मन पुरा करतना पळोवन शिकील गो हो तू पोळून शिकली कोण शिकली नाही नवे तश कसले गो म्हणता नाही तू केद नाही मी गेले बाप्पा मन केले मम्मा मन केले अम्मन केले मन पुरा सांगता असते नवे तू कसं केल म्हणून सांगिले ना तकाची मका डाऊट आइले तस दान तू खाणीन गेलेला नमा ओ हो अनमनी नाती कसं की भारी डीप डिस्कशन करतसत मु कंच सिरियल ಬಗ್ಗೆ सीरियल ಬಗ್ಗೆ नाही अम्मा ते पणसा विषय पुरा अनम्मक सांगता असिले ते पणसा विषय कसन माई गायन संगील ऐक गो होड पणसो हाडी गो वग्गी वग्गी सिंधी गो मस्त खाण करी गो पणसाचे मुद्दो तुवे कोर का तूप लावनो हावे खाऊ का मोवान तू बुड्डोन खाऊ का आजीची मक्का दऊ का गो मुद्दो मात्र पुरवे मुळीकू पत्तळी नकवे दौका पुरा दौका पणस सिंधून घर काण वाटून दिल्लारी तज्ञ माई हावा करता घडी भितेरी गायन संगील ऐक गो मक्का कोचक दायना गो खाऊच्या दौका मल्हारी अम्मन सांगील करी ग आज हांव पणसू हाडला सकड वट्टू बसया उलयता काम करया मागीर गम्मत करया गजू तू पणस हाडलावे मिगेल पूत मला पूत रे तू पूत म्हणी रे तो तुगल पूतूची तुम्ही पुरा हेल्प करत म्हणल्यार मात्र हांव ते पुरा खाण करचे कळवे पुरा काम तुगे लेखलेले मात्र घालनात कोसय बिनी आमी सगळे वटू मेळून काम करया हा सुरू करया वे आज आमगेल घरान तो पणसा मुद्दो मागीर ही मुळीक पुरा करता सती तुम्ही वरे येते हा कसं नाही मग ऐकले ही मी करचे पडला रे केल्यार पुरा ही केटले का पावते की ना की तजवेर आमकां आपयतच मग ही म्हण सांगता सती नवे ना बा असल पुरा प्रूपच खाण करताना सगळे ओटू बैसून खाल्लं रे ताजी गंमत विंगड एकले न बैसून मस्त खाऊची पशी सकडा लोटो थोडे खाल्ला रे ताजी रुची असते पळय त्या विंगडाची हा हे पुरा तुम कळक का म्हणा रे तुम्ही अशीच ओटू बैसून खाऊ का वै येई ती त्या तुम्ही येताना ते धवे बಣ್ಣन तस्पळे येते सबस्क्राइब म्हणो ते एक खगोर मारनो त्यात लगी एक घंटे काही मारते मागिरी ऑल म्हणे एक ऑप्शन येत पळे येते वही रस्त पळे टाके मारते त्या तिथले केले रे तुमका आम्ही घरचे व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळता तुम्ही वग्गी पळवी येता करतात नवे तुम्ही इतले केल्यार पुरो तेंची तुम्ही आमगेल कथिराचे उडगी रे हे पणसू आमगेल तसले पेंटगावान तशी लँक मात्र अप्रूप आणि गावांतो तशी हल्लीन तनी अशी लँक पणस काही विशेष नाही की म्हणून नवे हा तुमगेले छान सभा एक्चुअल घडेन तो कोण खावियत आमक तशी वे हाण करची म्हळ्यारे हर राम महादेव वई तलरीची ते करचे खुशी हा खावच्या काही लायक जाता वई बा वई हा कोण कसं म्हणतस ती बरी पद सांगता का म्हणत मागशी पडता म्हण नवे ना बा असल प्राप्रूपच खर्च म्हणारी मग भारी खुशी आणि कुठा विषय कसा गोतस वे असल प्रकर्तना माय मग सपोर्ट करते ती
आमगेल हे व्हिडिओ तुमकां कशी दिसले म्हणून कमेंट्सान तिलसी येती आणि हे पणस म्हणजे एक नमने उडगासाचे खजान असल्या वरी नवे तुमका पणसाचे न्ही कसं उडगासो आणि कसं वो एक विसरनातील घटने अशे कसं असले री आम कमेंट्सान तिलसी येती ते ना आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मेळटती धन्यवाद.